ह्या बातमीपत्राचे प्रायोजक असत आयके बिझनेस सर्व्हिसेस सावंतवाडी। नमस्कार, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हच्या मालवणी बुलेटिन मध्ये स्वागत। बघूयात महत्त्वाच्या बातम्या। जय जय भराडी देवीच्या जयघोषात आंगणेवाडीची जत्रा लाखो भाविकांच्या उपस्थितीत पार पडली। या जत्रेत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याबरोबर अनेक राजकीय तसेच लाखो भाविकांनी देवीचा दर्शन घेतल्याने आंगणेवाडीच्या जत्रेसाठी लाखो भाविक आंगणेवाडीत दाखल झाले होते। पहाटे 3 वाजल्यापासूनच आई भराडी देवीच्या दर्शनाक सुरुवात झाली। रात्रीपासूनच भाविकांनी रांगा लावलेले होते। या जत्रेत कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलो होतो। मुख्यमंत्र्यांवांगडा अनेक राजकीय नेते मंडळी देवीच्या दर्शना घेतले म्हणून प्रशासकीय यंत्रणा सज्ज होती। आंगणेवाडी ग्रामस्थ मंडळान सुलभ दर्शनासाठी रांगेंचा नियोजन केलेला आहे। शेकडो पोलीस सुरक्षेसाठी तैनात होते। सीसीटीव्ही आणि ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून जत्रेर नजर होती। आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांच्या आरासान मंदिर परिसर झळाळून गेला होता। 2 दिवसांच्या जत्रेत अनेकांका रोजगार गावलो, लाखोंची उलाढाल झाली। कोरोना नंतर 2 वर्षांनी ही जत्रा झाल्यामुळे भाविकांच्या चेहऱ्यावर उत्साह होतो। सिंधुदुर्गात पहिल्यांदाच गोवा बनावटी दारू वाहतुकीवर मोठी कारवाई झाली। गोवा ते मुंबई बेकायदा वाहतूक करणाऱ्या कंटेनरार एक्साईजच्या कुडाळ पथकान कारवाई केल्या। या कारवाईत 2,12,32,000 रुपयांचो ऐवज जप्त करण्यात आलो। या कारवाईत गोवा बनावटी दारूचे 1,44,000 बाटले गावले। यात 1,87,20,000ची दारू तर 25 लाखाचो कंटेनर आणि अन्य मुद्देमाल 12,000 मिळात एकूण 2,12,32,000चा ऐवज ताब्यात घेतलो। या कारवाईमुळे राज्य उत्पादन शुल्क कुडाळ विभागाचा कौतुक होता। गोवा बनावटीच्या दारूची बेकायदा वाहतूक होतली अशी खात्रीलायक माहिती कुडाळ पथकाक गावली। त्याच्यानुसार गेल्या काही दिवसांपासून या वाहनावर करडी नजर ठेवून होते। मिळालेल्या माहितीनुसार पिंचुली तपासणी नाक्यावर ह्यो कंटेनर येताच तो तपासणीसाठी थांबवलो। तपासणी केली असता त्याच्यात मोठ्या प्रमाणात दारू साठो असल्याचं उघड झाला। चालकाक विचारला असता गाडीत दारू साठो असल्याचं आपणाक माहितीच ना असं त्यांनी सांगितलं। या वाहन आपल्याकडे गोव्यात पेट्रोल पंपावर दिल्याचा त्यांनी प्राथमिक तपासात सांगितलं। ही गाडी मुंबईत घेऊन येऊक सांगल्याचा त्याचं म्हणणं। या कारवाईन आता मोठी खळबळ माजली आहे। कोकणात शिवसेनेक भरभरून दिल्या। मुंबई स्थित कोकणातले लोक हे कायमच शिवसेनेच्या पाठीशी रवलेत, पण शिवसेनेन कोकणात काय दिल्यान असो सवाल करून भाजपान उद्धव ठाकरेंका आपल्या राज्यसभेत टार्गेट केल्या। या रेकॉर्ड ब्रेक सभेत सिंधुदुर्गाचो कायापालट करूच अशी घोषणा करून मुंबईचो सुद्धा कायापालट करतलो ह्या सांगाक भाजपवाले विसरागनाय। आंगणेवाडी जत्रेच्या निमित्तान भाजपान भव्य राज्यसभा घेतली। श्री भराडी देवीच्या जत्रेक मुंबईत राहणारे लोक येतात, त्याच्यामुळे आंगणेवाडी घेणारे सगळेच रस्ते चकाचक केले गेले। दरवर्षी खड्ड्यातून येणाऱ्या भाविकांचा प्रवास सुखकर झालो। कधी नाही तो लाखो भाविकांच्या या जत्रेक भाविकांचे फोन खणखणाक लागले। भाविकांका जे सोयी सुविधा लागतात ते सगळे सोयी सुविधा पालकमंत्री रवींद्र चव्हाणांनी दिल्याने आंगणेवाडी कुणकेश्वरात केलेल्या कामांच्या जोरार भाजपान सिंधुदुर्ग बदलता सिंधुदुर्ग स्थिरावता यो धागो पकडून सगळ्याच नेत्यांनी मुंबई सुद्धा बदलतली आणि स्थिरावतली अशी घोषणा देऊन प्रचाराचा शुभारंभ केल्याने पुढच्या वर्षी याच व्यासपीठावर मुंबईचे 150 नगरसेवक आणि महापौर बसतले असो निर्धार केले। मुंबई कोकणचो बदल घडवचो असा तर भाजप शिवाय पर्याय नाही। कोकणात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेक भरपूर दिल्यान, पण उद्धव ठाकरेंनी काय दिल्यानी असो सवाल करत ठाकरेंका टार्गेट केल्यानी मुंबई महापालिकेत शिवसेनेन भुरटेगिरी करत दरोडो घातल्यानी अशी टीका आशिष शेलारांनी केली। सगळेच नेते उद्धव ठाकरेंच्या तुटान पडत असताना केंद्रीय मंत्री नारायण राणे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यानी सुद्धा उद्धव ठाकरेंच्यावर टीका करूची संधी सोडूक नाही। वैभववाडीत सध्या चर्चेत असणारा एकच विषय असा तो म्हणजे बाजारपेठेतले खोके। शुक्रवारी यांच्यावर कारवाई होणार होती, मात्र ती काही दिवसाकरता पुढे ढकलली गेली। त्याच्यामुळे खोकेवाल्यांचा जीव भांड्यात पडलो असा, मात्र कारवाई होतलीच असा नगरपंचायतीतले पुढारी सांगतात। नेमका या खोक्यांची भानगड तरी काय असा बघूयात खास रिपोर्ट।
असलेल्या वैभववाडी तालुक्यात सध्या एक विषय जोरदार गाजता, तो म्हणजे शहरातले खोके. नगरपंचायतीन शहरातले सरकारी जागेतले खोके हटवूचो निर्णय घेतल्यान एका सगळ्या नगरसेवकांनी पाठिंबो दर्शवलो. मागच्या वर्षात या नगरसेवकांनी तसो ठरावच करून दिल्याने त्याच्यानुसार आता स्टॉल हटाव मोहीम राबवली जाता. ह्यामुळे हैसर एकच खळबळ उडाली. बाजारपेठेचो जेव्हा जन्म झालो तेव्हा काही लोकांका तेव्हाच्या सरकारान काही जागा ठरवून दिल्यानी होती. त्याच्यानंतर हळूहळू हैसर एका पाठोपाठ एक असे खोके लागले. ते पार 200च्या पुढे जाऊन पोहोचले. वैभववाडीची बाजारपेठ सगळी खोक्यातच व्यापून गेली. पुढाऱ्यांनी याच संधीचो फायदा घेऊन आपल्या मालकीचे खोके थाटल्याने त्याचा भाडा गेल्या कित्येक वर्ष खाल्ल्याने. जागा सरकारची, फायदो मात्र झालो काही ठराविक लोकांका. मात्र आता नगरपंचायतीन कठोर पावलं उचलल्यानं विकास कामांका हे खोके बाधा ठरतात असा सांगत ते काढूचो निर्णय घेतल्याने त्यांच्या निर्णयामुळे ज्यांच्या खोक्यांवर रोजीरोटी हा त्यांच्या पायाखालची वाळूच सरकली. त्यांची कारवाई थांबवूसाठी धडपड सुरू आहे. नगरपंचायतीच्या समोर उपोषण केल्याने 2 दिवस उपोषण केल्याने त्यात वाद पण झाले. लोकप्रतिनिधी अंगार धावान पण गेले. सचिव म्हणतात की काल नगरपंचायत मध्ये मुख्य अधिकारी नव्हते चर्चेसाठी. नव्हते म्हणून आम्हाला पाठी पाठवलं ना. आता विचारा त्यांना. काल नव्हते म्हणून पाठी पाठवलं. 5 लोकांना बसण्यासाठी नगरपंचायतीत जागा नाही म्हणून आम्ही काल बरं, नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष होते का? 5 लोकांना घेता येत नाही तुमच्या मुख्य अधिकाऱ्यांना आतमध्ये. मग त्या दिवशी 50 लोकांना कशासाठी बसवलं होतं? मग काल त्या जागा नव्हती काय? घेतलं. विषय 5 लोकांना बसायचा, 100 लोकांना नाही. ज्यावेळी मुख्य अधिकारी तुम्हाला पत्र देतात व्यक्तिशा आपण उपस्थित एक मिनिट ऐका मी काय म्हणतोय. व्यक्तिशा आपल्याला उपस्थित राहावं हे ज्यावेळी देतोय ना त्यावेळी आपण यायचं असते. आणि ऐका, जर तुम्हाला शिष्टमंडळ आणायचं असेल तर तुम्ही मुख्य अधिकाऱ्यांना कळवावं की मी एकटा नाही तर माझं शिष्टमंडळ सोबत येणार आहे, ती परवानगी द्यावी. ही कर्तव्य आहे, हे प्रोटोकॉल आहे. तुम्ही यायचं, तुम्ही बसायचं, तुमचं तुम्ही जायचं. नगरपंचायतीचे सगळे नियम फॉलो करायचे आणि बाकीच्यांनी काहीच करायचं नाही अशी अपेक्षा आहे का? आणि पुन्हा सगळं झाल्यानंतर करायचं नगरपंचायत. ही प्रवृत्ती सोडून द्या. शिपाई आल्यानंतर आम्ही निरोप दिला. कोणाची पोटं किती आहेत आणि कशावरती आहेत आणि त्यांचं काय करायचं हा सगळा प्लॅनिंग करून झालेला आहे. प्रोटोकॉल पण ज्यांचं फुकट चाललंय ना प्रोटोकॉल आहे तो आम्ही पाळला. ते सगळं बंद होणार. शिपाई आल्यानंतर आम्ही त्याचा निरोप दिला. त्याच्यानंतर तुमच्या मुख्य राजू, आमची एवढीच रिक्वेस्ट आहे की हे उपोषण सोडावं आजचं. आणि जे काय आहे ते कोणाला त्या संबंध नाहीये बाबा. तू गप्प बस. एकमेकांना अशा भाषेत बोलायचं नाही लोकांवर. थांब रे. अरे थांब. आलाय ना विषय. राजू असं बोलायचं नाही. गप्प बोलण्याचा अधिकार नाही. आता या ठिकाणी बोलण्यासाठी आलोय ना. मग तुम्ही जर गप्प बनवायचा अधिकार नाही, मग आम्ही जातो ना मग. आमची गरज नाही. चला चला तुम्ही बरोबर आहे. तू आता साहेब मला सांगा, मी जर तुम्हाला इज्जत नाही दिली तुम्ही मला द्याल. तुम्ही जर मला नाही दिलं तर मी तुम्हाला देणार. ऐकतोय मी काय बोललोय? मी एकट्याला बोललो माझं काय म्हणणं अरे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, तू पण नगरसेवकाला सांगतो की गप्पा बस म्हणजे काय? त्या दिवशी आपण मीटिंग केली. हा, तुम्हालाही मी सांगितलं की साहेब 5 लोक. अखेर ठोस आश्वासनाखेरीज उपोषण माघार घेऊची येळ या खोकेवाल्यांवर इली. व्हय नाही करता करता शुक्रवारी खोके हटवण्याचं मुहूर्त गावलं. पोलीस फौज पाठो पण आणले, पण खोकेवाल्यांनी आमका खाली करूक मुदत होई म्हणान मागणी केल्या आणि ही कारवाई 2 दिवस पुढे ढकलली. कारवाई होणार एवढा खरा तशी त्यांच्यानी मनाची तयारी सुद्धा केल्यानी दुकाना खाली करूक सुरुवात केल्यानी नगरपंचायतीन ह्याच्यातल्या काही जणांका तात्पुरती जागा देऊचे प्रयत्न सुरू केल्याने काही ठिकाणी साफसफाई करून ठेवल्याने असा गेल्या महिन्याभरापासून गाजणाऱ्या या विषयात तालुक्यातल्या राजकीय वातावरण तापला. ह्यो विषय खंयपर्यंत जाऊन पोचता तो येणारो काळच सांगतलो. श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी. अरे अचानक गावात कधी इलस? अरे कालच इलय. अरे पण आता काय सणवार नाही की आपल्या गावची जत्रा नाही.
तुमच्या घरात काय सोयरसुतक झाला की काय? ह्याच चुकता आपला. आपण काय फक्त सणवार कोकणात यायचा म्हणजे काय बागवे खैचो तू मालवणचो हा? वा, आज सकाळी सकाळी मालवणी एकदम. हा मग 7 दिवस तुमच्या कोकणात राहून आलोय, मग भाषेचा गोडवा जिभेवर रेंगाळणारच ना. हो रे हो. अरे जगात भारी तुमचं कोकण आहे. अरे काय तो बीच, काय ती स्कुबा डायव्हिंग, वा वा मजा आली. अरे तुला काय सांगतोय, तू तर हे सगळं फिरलाच असशील ना. नाही ना. काय केलंय मी. हा मग करायलाच पाहिजे. अरे काय तो किल्ला, काय ती पुरातन सुंदर कौलारू मंदिर, वा मजा आली. अरे परत तुलाच सांगतोय, अरे तू हे सगळं फिरलाच असशील ना. नाही ना. अरे म्हणजे फिरलोय मी सगळं रे. हा मग अरे सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, रत्नागिरी, चिपळूण, वेंगुर्ला, मालवण, देवगड, काय परिसर आहे. आणि त्यात तुमची खाद्य संस्कृती भारी आणि तुमची कला संस्कृती त्याहून भारी. वा मजा आली. अरे तुलाच सांगतोय परत, अरे हे सगळं तू फिरलाच असशील ना. हा बाबा हा, फिरलोय मी सगळं हे. एवढी वर्ष कोकणात जातोय, फिरणारच ना मी. अरे त्याचं तरी काय चुकला रे, आपलाच चुकता. अरे एवढं स्वर्गासारखं सुंदर आपलं कोकण आणि आपणच फिरलो नाही. म्हणान 4-5 दिवस सुट्टी काढले आणि कोकण फिरू गेलंय. अरे वा, पण एक प्रॉब्लेम झालो रे. आता कसलो? बाहेर पडले फिरू, तेव्हा माका कळला कोकणातल्या कोकणात फिरणं किशाक परवडणारा नाही. अरे एवढंच प्रॉब्लेम आहे ना, आत्ताच सोडवतंय. तो कसो? तू फक्त माझ्या वांगडा होय महाराजा म्हण. हा होय महाराजा. रे, ह्या काय हाडलंस? आता आपण सावंतवाडीच्या आयके बिझनेस सर्व्हिस मध्ये येलो. सावंतवाडीचा मोती तलाव आहे ना, त्याच्या बाजू रेणुका हॉटेलच्या अगदी समोर आयके बिझनेस सर्व्हिस सेंटर. अरे ह्या आपल्या कोकणी माणसाचाच असा. गेली 40 वर्ष आयके बिझनेस सर्व्हिस कोकणात येणाऱ्या जाणाऱ्यांचा प्रवास सुखकर करतायत. अरे तो कसो म्हणजे तुका कोकण फिरूचा आहे ना, तर आयके बिझनेस सर्व्हिस मुळे तुका 2 व्हीलर भाड्यान मिळतली. पण याचा भाडा किती? अरे 12 तासासाठी 200 रुपये आणि 24 तासासाठी 300 रुपये फक्त. हा. अरे म्हणजे 200 रुपयात मी खय फिरतलय. पण आता मी एकटो असते, डिसेंबर मध्ये फॅमिली असतली, त्याचा काय? अरे काही एक टेन्शन घेऊ नको. आयके बिझनेस सर्व्हिस मध्ये तुका 4 व्हीलर पण भाड्यान गावतली. आणि याचा भाडा? अरे 12 तासासाठी 1,500 रुपये आणि 24 तासासाठी 2500 रुपये. अरे बापरे, भारी तसा. हा, आणि एवढाच नाही तर आयके बिझनेस सर्व्हिस बस, ट्रेन आणि विमानाची तिकीट आपण बुक करून देतात. अरे संपूर्ण टूरच मॅनेज करून देतात. अरे काय सांगतस काय? मी आताच बुकिंग करते आणि कोकण फिरानी मग येतंय. हे घे चावी. ह्यो मी चाललंय, चला कोकण फिरू. तर गावाला आम्ही सावंतवाडी केलो की त्यात तर आपल्या कोकणी माणसाक म्हणजे ईशानला सपोर्ट करू. तुम्ही कधी कोकणात इलास आणि तुमका फिरूक 2 व्हीलर किंवा 4 व्हीलर होई असात तर अवश्य आयके बिझनेस सर्व्हिसला संपर्क करा. एवढाच नाही, संपूर्ण टूर पॅकेज पण हय बुक होतली. येवा, आयके बिझनेस सर्व्हिस आपलाच असा. सांगली एलसीबीन मालवण तोंडवळीतल्या निलेश रेवणकराक अटक केली. त्याच्याकडून 18.600 किलो व्हेलची उलटी ताब्यात घेण्यात दिली. या प्रकरणात सांगली पोलिसांनी 3 संशयितांक ताब्यात घेतल्या. 24 किलोची एम्बर ग्रीस जप्त करण्यात दिली. याची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत 24 कोटी रुपये किंमत असल्याचं सांगितलं जातं. आता व्हेलची उलटी तस्कर प्रकरणात कोकण किनारपट्टीवरचा या नव्या तस्करी कनेक्शन समोर आला. सांगली एलसीबीच्या पथकान बुधवारी सांगलीतल्या शामराव नगर परिसरात सापळो रचून तस्करीसाठी आणलेली 5.600 किलोग्रॅम वजनाची व्हेलची उलटी जप्त केली होती. त्याच्याच बरोबर सांगलीतल्या सलीम गुलाब पटेल आणि कुडाळातलो अकबर याकूब शेख यांना अटक केली होती. संशयितांकडून कसून चौकशी केली असता तस्करीसाठी आणलेली व्हेलची उलटी मालवण तहसील मधल्या निलेश रेवणकर ह्याच्याकडे असल्याचं समोर आलं.
दरम्यान गुरुवारी मालवण पोलीस हेड कॉन्स्टेबल सुशांत पवार, HV पेडणेकर यांच्या पथकान तळाशील मालवणातून निलेश प्रकाश रेवणकर ह्याच्याकडून वाळूत लपवून ठेवलेली 18.600 किलो वजनाची व्हेलची उलटी जप्त केली होती. या कारवाईबाबतची माहिती मालवण पोलिसांनी सांगलीतल्या LCBच्या पथकाक दिली होती. सांगली LCBचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, PSI महादेव पोवार, PSI विशाल येळेकर आणि त्यांच्या पथकान शनिवारी मालवणात दाखल झाले आणि त्यांच्याने निलेश रेवणकराक अटक केली. व्हॅलेंटाईन डे जवळ येतात असो अनेकांनी प्लॅन करूक जोरात तयारी केली असा. मात्र असो एक आदेश दिलो आणि या कपलच्या प्लॅनवर पाणी फेरता की काय असा वाटत असताना मोठो दिलासो गावलो. त्याचा झाला असा, देशाच्या पशु कल्याण मंडळान 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे ऐवजी काऊ हक डे साजरो करा असं आवाहन केलं आणि समस्त जोडीदारांमध्ये टेन्शनचं वातावरण होता. अचानक काय झाला कोणाक ठाऊक नाही, मात्र हो आदेश पशु कल्याण मंडळान मागे घेतलाय. आधीच व्हॅलेंटाईन डे प्लॅन करून बसलेल्या कपलाक मोठो दिलासो मिळालो. तसाही भारतात काही धार्मिक आणि सांस्कृतिक संघटना व्हॅलेंटाईन डे विरोध करतच असतात. इतक्याच नाही तर 14 फेब्रुवारी आणखीन काय असे दिवस साजरे करा असं आवाहन संघटनांकडून करण्यात येत असतात. दुसरीकडे एखाद्या सरकारी संस्थेन असं आवाहन करण्याची पहिलीच वेळ होती. यावरून वाद सुरू झाले. सोशल मीडियावर लोक मीम्स तयार करून या आदेशाची खिल्ली उडवत होते. याच दबावामुळे मंडळानं आपलं अपील मागे घेतल्याचं मानला जाता. नाहीतर आता 14 तारखेक गायींका मिठी मारलेले फोटो सोशल मीडियावर बघूक गावतले असते. आंगणेवाडीतल्या भराडी देवीची जत्रा मोठ्या उत्साहात पार पडली. या जत्रेक अनेक महत्वाचे राजकीय घडामोडी घडले. मात्र नेटकरांच्या लक्षात राहिलो तो कुडाचो चांद नवाबचो व्हिडिओ. आंगणेवाडीच्या जत्रेक जाणाऱ्या भाविकांचा मालवणी भाषेत रिपोर्टिंग करणारा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघूची इच्छा होताच होता. बघूयात ह्यो व्हिडिओ. मुंबईसून मालवण आंगणवाडीच्या जत्रेक मुंबईसून मालवण आंगणवाडीच्या जत्रेक भराडी देवीच्या मुंबईसून मालवण आंगणवाडी जत्रेक भराडी देवीच्या दर्शनाक गेल्या भाविकांची गर्दी. इले भाविक इले चला पुढे. मुंबईसून आंगणवाडीच्या जत्रेक भराडी देवीच्या दर्शनाक गेल्या भाविकांची गर्दी वाढतच चालली. बाप्पाची चालगी ना चल. मुंबईसून आंगणवाडी जत्रेक भराडी देवीच्या दर्शनाक गेल्या भाविकांची गर्दी. मुंबईसून मालवण आंगणवाडीच्या जत्रेक भराडी देवीच्या दर्शनाक गेल्या भाविकांची गर्दी वाढत चालली. 4 फेब्रुवारी 2023 ला ठरली जत्रेची तारीख. हा बघ माझा तोंड बघ. मुंबईसून आंगणवाडी जत्रेक भराडी देवीच्या दर्शनाक गेल्या भाविकांची गर्दी वाढत चालली. 4 फेब्रुवारी हा फिरा मच्छून फिरा लगीना. हा मुंबईसून मालवण आंगणवाडी जत्रेक भराडी देवीच्या दर्शनाक गेल्या भाविकांची गर्दी वाढत चालली. 4 फेब्रुवारी 2023 ला ठरली जत्रेची तारीख. जत्रेसाठी इल्ल्या सर्व भाविकांचा खूप खूप स्वागत असा. कॅमेरामॅन बाबलो मुळके साथ चांद नवाब चावडा कुडाळ. हे बरोबर झाला. परत घेऊ. मुंबईसून मालवण आंगणवाडीच्या जत्रेक मुंबईसून मालवण आंगणवाडी जत्रेक भराडी देवीच्या दर्शनाक गेल्या भाविकांच्या. हा काय करतो काय आला? अरे दिनेश आंगणे VIP तिकीट देता. अशा महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमका देतलोच. पुन्हा भेटाया पुढच्या रविवारी मालवणी बुलेटिन घेऊन. बघत रहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. ह्या बातमीपत्राचे प्रायोजक असत IK बिझनेस सर्व्हिसेस सावंतवाडी.